तर या बाबाचा आवाज माईक मध्ये कसा येतो हे आपण आता चेक करूया. हे म्हणत दाखव. अरे इसको कित्याक घेतलंय हो हे हा कित्याक घेतलंय इतक्या महागायचो म्हणजे रे एकतर आमकां तांदूळ होक पैसे एकतर कुपात नट घाल बहिणी रे घालणं नाही काय नाही. जस्ट कुरिअर वाल्याचा फोन येलो आणि आता आम्ही चाललो कुरिअर हळूच्यासाठी. एक जबरदस्त स्पेशल वस्तू आपण ऑर्डर केलेली आहे. कारण इतके दिवस तुमका माहिती आहे की आपल्या व्हिडिओमध्ये भरपूर प्रॉब्लेम येतात. तो म्हणजे आवाजाचो. काय नको नको कॅश नको त्याला डायरेक्ट जीपेत करते सगळी. पण तो माईक जरा चांगल्या क्वालिटीचो. ये रे ये अनु ये. अरे आयुष्य कितके दिवस लपतेलं ये रे. हॉलीलँडचे माईक जरा प्राईस जास्त जा म्हणजे मस्तपैकी एकदम चांगल्या क्वालिटीचो माईक. आता तुमका आवाज कसं एकदम क्लिअर येतलो पॉवरफुल. आणि तो आता इथे दिलो बघूया. शक्यतो आम्ही त्याच्या पुढ्यातच फोडूया. पुढ्यात फोडून बघलेलो बरोबर ना रे. हा हो त्याका तो फोडून दाखवतो मा. हा फोडून दाखवतो ठीक आहे. हो ओळखता ओळखता ते काम केले मग फ्लिपकार्टात. हा हा मग फोडून घेऊया. काय भाई काय हंडो दाखवतो भाई मी हो. समजला बघा सायकलवाले काका. पण प्राईजच्या मनात तसं आवाज सुद्धा आपण गावतलो. ओपन करून दाखवते मा आपलाच माणूस आहे त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. मस्त घे ओपन करून दाखवाय. मग हे पिन सांगूया. आणि तुका कसं ओळखा ओरिजिनल डुप्लिकेट काय. लाईट पेटे काकी यायली माझ्याचा वास येलो घमघमीत. काय जेता कसले मासे हे बोललं नाही. कामात जाग नाही पण अनुसार आवाज दिला उंचवला आपला. वाव अजून कशा प्रकारे स्टिकर आणि यात आणि आपले ट्रान्समीटर आहेत दोन. सी टाईप आणि लाईटनिंग. त्यानंतर आपले माईक. आता काला जडा ए लाजाळू क्वालिटी एकदम म्हणजे जबरदस्त. पॅकिंग गाडी आहे. हे माईक सगळ्यात मोठे मोठे क्रिएटर यूज करतात. ते माईक आता मी पण यूज करतात. नाही जेवतं नाही जेवतं आवाज येतो ना त्याच्यात. मेन म्हणजे तो प्रॉब्लेम कसं तो खूप खुश आहे माहिती आहे. कारण हे माहिती दिले खाली फटाक रे. जेव्हा बघलेलं त्या वक्ता बरोबर 11,000 होतो आणि मित्रांनी घेतलं आणि त्या वक्ता 10,000 होतो. समजला मी आता घेतलोय तर म्हणजे नेमकं आता सांगते मी जी प्राईस. म्हणजे त्याची प्राईस जी आहे ना ती 12,700 रुपये आहे आणि 68 रुपये पुढे. बघा कॅमेरा कॅमेरा नाही तो माईक माईकाक गेलो काय फक्त बिंदर लायची आणि काय नको वळल्या बाजूची. वाकडं धरलंय सर्वात सर्वात झालंय सर्वात झालंय. मस्त मस्त धन्यवाद पुरे धन्यवाद. वा हा आणि फोन
ओके तर म्हणजे आमचा काय आता असता रोजचा तसाच काहीतरी नवीन एखादी वस्तू हाडली का त्याच्यानंतर असणार ती लगेच आम्ही पूजा वगैरे करतो. तशीच आम्ही पूजा केल्या कारण आईचा याच्या मन समाधान होऊ नये. आणि भारी समाधान. खरा खरा खुरू खुरू झाला लाडू ते. तो लाडू क्या खाएगा तो लाडू क्या खाएगा त्याला मोठा आहे. पाकिट ते घातले मी. आमच्या केसात आहे. हा तर म्हणजे तो हा माईक मागाचे सांगले तुमका ट्रान्समीटर या भूगा जवळून जागा रे आता भूगा याच्यात काय काही कार्डा बिल्डा स्टिकर अलग अलग स्टिकर तुम्ही लावू शकता जेणेकरून तो माईक तुमका अलग अलग ह्याच्यामध्ये दिसतो. व्हाईट पण आहे नुसतं तुमका व्हाईट जर माईक होयो तर व्हाईट तुम्ही करू शकताय. म्हणजे तुमका समजला कसा घ्यायचा किंवा आता मायगा काय जायचं त्याच्यावरती तुमका स्टिकर लागलो ते स्टिकर लावू शकताय. समजा असे भरपूर स्टिकर आहे बघ. इमोजी पॉवरफुल ना कोणाला वाटायला असतात. तर ह्यो माईक झालो त्याच्यानंतर तुमका लागायचं आणखी त्याच्याबरोबर काय काय ऍक्सेसरीज मिळाले आपणाला पहिले जाऊ ना चार्जिंग जाता त्याच्यात त्याला पुढे आणू नाही त्या घराकडे. पण कुरिअर वाला घराकडे आणून नाही गेले काय आता तर म्हणजे आता पिशी आहे पिशी बघ काय काय आता एक दोन तीन अजून काहीतरी हा वाटतं हा एक मिनिट किती बरी पेज करताना. आणि काय नाही तर मंडळी नू ही असा केबल ज्याच्यामुळे तुम्ही चार्जिंग करू शकता. हे माहिती आहे हे कॅमेरासाठी हा केबल. त्याच्यानंतर याच्यात आपले काय ते म्हणतात ते स्पंज म्हणजे आपण जे माईकला लावतो ना वरती कापूस हे बघा हे आपण माईकला ते लावू शकतो. मग कसं दिसतं दिसण्यात म्हणजे दोन अलग अलग दिले एका पेक्षा दिले ना वाढवच्या मोठे मोठे दोन दोन पेशे दिले. त्याच्यानंतर ह्या काय हा पडणे जरा देत नाही म्हणजे पण पडलंय. हा हे बघा या मॅग्नेट दिलेला म्हणजे तुम्ही गळ्यात घालू शकताय. हे टाके ते सोडून आता तुमका येस हे बघा आता मोठा आला बरोबर हे गळ्यात घालू शकतो आणि हा माईक आपण इथं चिकटू शकतो असं. म्हणजे असं वाटतं ना माईक असं वाटतं रोल मध्ये आता फुल मॅग्नेट हा एकदम चिकटता बघा कसला. तर अशा प्रकारे ही दिलेली आहे त्यांच्या वस्तू. तर ह्या झाला मंगळसूत्र आणि काय नाही सपला हे गोळी आहे. हा हे ट्रान्समीटर आपण आता दाखवलं डायरेक्ट ट्रान्समीटरला आहे डायरेक्ट फोन आता आवाज बघा चेंज होतो दाखवायचं त्याच्यात माईक ड्रायव्हर आहे त्याला सी टाईपला फोन सरळ जर कॅमेरा काढू म्हणा लायला ओके बघ माईक पेटलो आहे लाईट पेटली जमली दिसता. आता जो आवाज येता तो वेगळो येतलो म्हणजे हयसून आणि हयसून तुम्ही असं माईक यूज करू शकता. तुमची सुद्धा कमेंट होती की माईक यूज कर म्हणजे नव्हती. आता माईक आम्ही फायनली हाडलो तुमका आता क्लिअरमध्ये एकदम आवाज येतलो. पण कधी कधी का आता आम्ही डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करतो त्याच्यामुळे आम्ही माईक वगैरे यूज करू शकलो नाही. आता मी हळू जरी बोलले ना लाईट पेटता मग त्याच्यावर कसली लाईट पेटता निळी. आता तुमका जर झाडांचो मसनीचो आजूबाजूचो कसलो आवाज हा तो तुमका गायब करूचो असलो तर तुमका काय करूया फक्त सिंपल ह्या पिवळा बटन दाबूया काय हिरवी लाईट जातली. लाईट आता हिरवी झाली बरोबर. आता हिरवी लाईट झाली म्हणजे नॉईज रिड्यूस म्हणजे जो नॉईज असता आजूबाजू तुमचे कसलो आता आई जर कालाटो बिलाटो आपटता तर तुमका आवाज येऊचो नाही फक्त माका आवाज येतलो
सिटी वगैरे लागली कुकरची तो आवाज फक्त माका येतलो तुमका येऊचो नाही, कारण मी ह्या नॉईस रेड्यूसचं बटन दाबले. परत हे बटन दाबल्यात काय ना लाईट निळी झाली, म्हणजे आता सगळं आवाज येतो. तर लाईव्ह बघ, हे लाईटरचा आवाज येलो असतो तुमका टक्कन मारला बाबान तो. तर अशा प्रकारे यो माईक तुम्ही यूज करू शकताय. मस्त क्वालिटी, आवाज वगैरे एकदम खतरनाक येतलो. 50 मीटरपर्यंत आवाज येऊ शकता. आता मी हडसून कितको लांब जाते तो बघा. लाईट पेटता मा लुकलुक झाली का मग सांग, लुकलुक जाता बघ. इतको लांब म्हणजे मी गेलो तरी आवाज येता बघा माईकचं. अजून एक कनेक्ट म्हणजे इतको लांब. अजूनही तुमका आवाज येता असतो. मी खूप लांब गेलोय, नाही म्हटलं 70 मीटर 70 तरी आवाज येत असतो. धावाक शकते, धावल्यात तरी पडायचो नाही, कारण त्या मॅग्नेट एकदम व्यवस्थित दिलेला, त्याच्यामुळे धावल्यात तरी पडायचो नाही. तर माईक तुम्ही ऑर्डर करू शकता. ह्या काय प्रमोशन काय नाही, फक्त माका वाटला की एका तरी मी एक गोष्ट घेतली तुमच्यापर्यंत पोचव हे म्हणून फक्त व्हिडिओ केलं आहे. बाकी माझा काही एक उद्देश नाही. सो धन्यवाद व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल. बाबांचा काय मत हा आपण माईकमध्ये विचारूया. बाबाचा आवाज माईकमध्ये कसं येतं हे आपण आता चेक करूया. तुझं काय लाव दाढी लाव काय लायचं रे खडे काय, तुझा काय मत आहे माईकबद्दल? मी आता इतकं मागायचं माईक हांगा आता लाय मग आवाज येतलो नाही. अरे इसको कित्याक घेतलं ह्यो हा, कित्याक घेतलं इतक्या महागायचो? म्हणजे रे एक तर आमकां तांदूळ होक पाहिजे, एक तर कुपात नट घाल पाहिजे रे, घालणं नाही काय नाही. बाबा बघ, आज जर तुझं चांगला आवाज लोकांना दाखवले तरच आमचे व्हिडिओ चलतले ना पुढे. अरे होय चलतले माहिती आहे. इतक्या महागायचो 12,500 13,000चा मोबाईल माईक घेऊन. बरं हा घेऊन ये अरे, परत घेतल्या माका बरं वाटला, तुका बरा बरं वाटला. वाटला. कारण आता काय ना इतकं पैसे तोच कमायतलो आणि तोच ह्या करतलो. तुका बरा वाटला मा? हो. पण 12,500 माकात वेगळा वाटला. वेगळा वाटला, पण तितके गावतले बरे बरोबर. ह्याच्या आधी होतो फक्त 4,500 किती 4.5 4,500 ना थोडे 3,000 होतो तो. हो. आणि आता ह्यो ऑफर महागायचं मिळालं. 4,000 तो 3,000 गावलेलो ऑफरमध्ये त्यावेळी. काय विषय नाही म्हणजे काळजार आपण गुन्हा ठेवूया आणि आपला पुढचा काम चालू ठेवूया. देव जितलो. बोल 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 बोली बोल बोल नरडो धरून तुका मारून टाकले. बोल बोल आत काय झाला तुका ह्याची बरं आवडतं बोल. तो बाप मारो बॉब मारो तो ये बोल बोल हां बोल. चला म्हणजे धन्यवाद, खूप खूप थँक्यू. एक वस्तू आपल्याकडे दिलेली आहे. बाय बाय. अनु पण जोक देता, आता मी पण जोक देते. बाय बाय.